नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय। मंडळी, काल तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला असताना कुर्ले कसे व्हाळातले पकडतात ते, तर आज आम्ही ते पूर्ण क्लीन करतलो आणि ते आपण तव्यावर फ्राय करतलो आणि त्याचसोबतच त्याचा रसो पण बनवतलो। तर आपली आजची व्हिडिओ असा कुर्ले कसे साफ करतात व्हाळातून आणून पकडलेले, तर ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुमका व्हिडिओ कशी वाटली ही आमका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। काय आला पप्पू? मोठी कुर्ली भेटली। तर मंडळी, आम्ही काल तुमका बोललेलो की आज रविवार असा स्पेशल आणि आदित्याने तुमका सांगितलेलं आहे की आज आम्ही कुर्ल्याचा मस्तपैकी रस्सो करतलो। तर आता आम्ही काल जे पकडलेले होते रात्री कुर्ले त्यांचा आम्ही आता रस्सो करतलो आणि त्याचसोबत आम्ही फ्राय पण करतलो। तर हे आमचे दोन्ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा। पण पहिल्यांदा आपण व्हिडिओ काढतलो ती कुर्ले कसे साफ करायचे। तर आता आपण हे जे आणलेले कुर्ले ते एक पकडून यांचे डेंगे आणि सगळे वेगळे करतलो। तर ही पूर्ण प्रोसिजर बघा जेणेकरून तुमका याची माहिती मिळत। काढ रे, पहिली मोठी काढ। तर आम्ही हे मोठे कुर्ले आणि बारके कुर्लेचे दोन डिवाइड करतलो। तर आदित्य आता त्याचे डेंगे मोडता। ही सगळ्यात मोठी कुर्ली मिळाली आमका। तर पहिल्यांदा त्यांचे डेंगे वेगळे करायचे। हां हां, त्याचं तर कवच ठेवा आपल्या ती ह्याच्यासाठी होय आणि कवच चांगला ना धुवून घेऊचा आपल्या का त्याच्यात हात घालायचो बरोबर होतं त्याच्यात। तो त्याच्या होतं तसे मोडू नको रे सोनिया। तर आपण आता एक डायरेक्टचे पेंदे काढतलो। दोन्ही प्रकारे तुम्ही पण करू शकतास, पण आपल्या ही फ्राय साठी कुर्ली हव्या म्हणून आपण कडक। हा, अरे आता कसा असोच ठेवते तो पेंदो। तर ह्या आपण आतल्या सगळी ही घाण काढून घेतलो आणि त्याच्यानंतर ह्यो एक मेन पेंदो असा एका पेंदे बोलतो। तर ह्या आपण फ्राय करतलो। तर ही पण आपण घाण आतमधली क्लीन करून घेतलो आणि ह्यो त्याचो डेंगो मोठो आणि हे त्याचे छोटे पाय पेंदे। तर ह्या आपण फ्राय साठी ठेवतलो। आता काढून टाकायचं बाजूचं। होय, तर आता साफ करूया ना। हो, आधी पहिले मोडून घेऊया सगळे। या मागचा पण व्यवस्थित काढू हवा, फक्त ते का तोडू नको। झालो ना, कट झालो ना, तो कट झालो कट तसं करू नको। मोठे मोठे काढ सगळे। अंगार उडवशी सगळ्यांचे वांदे करशी। हां, तर ही दुसरी मीडियम साईजची कुर्ली आमका एक मोठी गावलेली। इकडे पपला आमचा खुश झाला। पपल्या, तू कुर्लीचे डेंगे खाणार? किती खाणार? 4 खाणार। आता 4 म्हणजे किती? 4 म्हणजे 5। पपल्या खायच्या गणिताच्या शाळेत गेलेलं? कशी तिका सांग बाहेर येऊ नको म्हणून खातला म्हणून तुका। एक नंबर मस्त असं ऐतिहासिक ठेवा। हा, ह्या आम्ही फ्राय करूसाठी म्हणून असे साफ करतो फेंका। हे हॉटेलमध्ये तुम्ही बघितलं असतालच की जे ऑयस्टर वगैरे असतात ते असे क्लीन करतात आणि त्यांना डायरेक्ट त्या शिंपल्यामध्येच असं ठेवतात। त्याच प्रकारे आपण हे डायरेक्ट फ्राय करतलो की तव्यावर फ्राय करणार आहोत आपण। आणि हा, चला थोड्या नंतर काढ। तर मागचं पण तो भाग काढू चला। ते काय करणार आहोत आपण? टाकून देऊ, वास येतो ना त्यांचा। तर हे काल रात्री कुर्ले मेले, बाकीच्या कुर्लेने त्यांना मारले नाही, तर ते आम्ही टाकून देणार आहोत। ते आपण घेतलं। इकडे भरपूर सर मंडळी असा भूषण अकडे अमोल। हा, अरे हे बघ, ही पिल्ला पण मेली काय? थांब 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 जरा। हा, पिल्ला आतमध्ये होती ही। थांब, तर क्लीन करूचा जा ना आपल्या आतमध्ये जी पिल्ला मेली आहेत समाधी ह्या काढतात। हा, पण थोडीशी असतेली रे ह्याच्यात पिल्ला। ती पिल्ला, हा, ती पिल्ला असतेली ह्यानी खाल्यानी असतेली ती। तर ह्याच्यात ना एक काल बारकी बारकी पिल्ला असतेली त्याच्यात मेली असतेली। तर आता आपण हे रश्यासाठी कुर्ले साफ करतो। रश्यासाठी आपण डायरेक्ट त्याचे डेंगे आणि पेंदे सगळा वेगवेगळा काढतलो आणि बाकी त्याचा वरचा कवच असं आपण टाकून देतलो। हा, सगळे पेंदे काढ, त्याचे पेंदे वेगळे ठेव। त्याच्यातले आपण हे जे बारके पाय असतात ते आपण वाटून घेतलो। अरे टाकलीन तापून फोडू काय हाताबरोबर का नंतर फोडतो? नंतर फोडूया ना, नंतर फोडतो। आधी सगळे डेंगे मोडून घे।
जेल तोडून भागली हे पाहिले कुर्ली खय गेली कुर्ली? आदल्याकडे गेली बेटा. अरे पकड पकड पकडते का. अरे भेंडी रात्री एवढे कुर्ले धरलं एकदम मोठे मोठे आणि आता घाबरत कुर्ल्यांका. होय आदल्या घाबरतय मग एक चावली तरी बसा माका. रात्री एक चावली ना तुका कुर्ली. मग हे धरे गाण्या. कोण काय करता? कोण काय करता? हा कुर्लीचो काढलाय मी फोटो. परत काढलाय फोटो. होय परत काढलाय फोटो. अगो होय अगो होय. तू कुर्ले खायत नाही आदल्या? काय बोलत? फक्त पकडू कच. पकडू ग. पपल्या तू कुर्ले खात? किती खात कुर्ले? हे थांब का नाही ते खराब असेल. 5 होय ते 5 झाले. हा ती बिलबिलीच झाली 7 होय ते 7 झाले. होय ते 7. ओके सगळे झाले. हा तर आता आपण मगाशी जे साफ केलं पूर्ण ते आता आपण चांगले धुवून घेतलं. तर आतले जी पिवळी घाण वगैरे असतं आणि हे त्यांचे पाय वगैरे असतात हे चांगले आपल्याला क्लीन करून घ्यायचे लागतात कारण ते आपण वाळातून आणतो पकडून. पपले तू काय आणलं? कशाक आणलं ब्रशटा? त्यांका घाण. मग ते घाण आपण काय करतो? सगळ्यातल्या ती बाहेर काढू. तशी तशी घासतलं. तशी घासतलं. ओके आदित्य दादाक सांगा कसा कसा घासतात ता. हा आदले हा बरोबर ते सगळं काढून घे बाहेर आणि ते साफ केलेले भुतूर ठेव ताटात. तर हे आपण त्याची वरची कवच पूर्ण सगळी साफ करून घेतलं. ही कशाक साफ करून घेतलं कारण आपल्या एक शोसाठी बाकी आपण काय आतला खातलं नाही त्यामुळे आपण तर कवच वगैरे आता व्यवस्थित घासून साफ करतलं. काढ भुतूरचा. आता बाटली घे सगळी बाटलीत घाण टाक. हैसर सगळी घाण नको. सगळी घाण बाटली टाक म्हणजे एकदम टाकूक बरं आपल्या बाहेर. तर इकडे दुसऱ्या ठिकाणी आपण रश्याचे कुर्ले साफ करतो. रश्याच्या कुर्ल्यांचा आपण सेम फक्त रश्यांच्या कुर्ल्याचा आपण जर वरचा कवच असा तर आपण हा टाक भुतूरचा तर आपण भुतूर टाकतलं. काय असतं? काय म्हणजे त्या सगळ्या घाण काढ तू बाहेर काढते सगळे पूर्ण कवच नको घेऊ. मॅट झालं काय पिवळा घेऊ तर सगळी घाण आती कवच आपण काही घेतो. हो तो शोपीस साठी घेऊ आता पूर्ण सगळा क्लीन कर सगळा. तर आपण जे त्यांचे डेंगे असत ह्या डेंग्यानेच आपण साफ करतो सगळा. कमेंट येतली चल. हा तू बटन दाब इकडे. तू काय करतो पपल्या? आता बटन दाबून काय नाही होत त्याला. मंडळी जोरदार इकडे काम चालू असा. इकडे ह्या रश्याचा काम चालू आहे. रश्यासाठी कुर्ले साफ करतात. हा अकडे नाही थांब. आणि इकडे बाजूक राव पप्पू. हा आणि इकडे आपण फ्राय साठी कुर्ले साफ करतो. आदित्य पप्पूला त्याच्यानंतर हो हा त्याच्यानंतर कुमार का अजून हलता काय त्याचा? बरोबर त्याची अजून हृदय चालू आहे. तर मंडळी आमचं ह्यो कुर्ले साफ करूचं व्हिडिओ तुमका कसं वाटतं ह्यो आमका नक्की कळवा आणि त्याचबरोबर आमचं सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हा आणि व्हिडिओ कसं वाटलं तर आमका कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. हे आपण रश्याचे कुर्ले चांगले क्लीन करून घेतलं. अजून आता फक्त ते काही एकदा धुचे असत आणि हे आपण वाफून घेतलं ना उकडून घेतलं ना.